वर्षाचे 365 दिवस, महिन्याचे 30 दिवस, आठवड्याचे 7 दिवस आणि आमचा आवडता दिवस म्हणजे तुमचा वाढदिवस. आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच शिवचरणी प्रार्थना. कोकणशाहीचे व्यवस्थापक तथा मार्केटिंग हेड सन्माननीय राजेश हेदळकर सर यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. आई जगदंब तुम्हाला उदंड आयुष्य देवो. शुभेच्छुक कोकणशाही टीम. कशाला काय बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तो जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी
हा दिवस तुमच्यासाठी, फुलांसारखा सजून येतो हा दिवस तुमच्यासाठी, अंतरंगी रुजून येतो हा दिवस तुमच्यासाठी. आनंदाचे मेघ दाटून येतात अन आभाळ न्हाऊ लागतं, आनंदाचे मेघ दाटून येतात अन आभाळ न्हाऊ लागतं, आपल्याच मस्तीत दंग होऊन सारं रान न्हाऊ लागतं. या दिवसाची हाक गेली दूर सागरावरती, या दिवसाची हाक गेली दूर सागरावरती, अन आज किनारी आली शुभेच्छांची भरती, अन आज किनारी आली शुभेच्छांची भरती. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Raghuvar. Happy birthday to you. May the good God bless you. May the good God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you. Thank you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Hello sir. Happy birthday to you. Happy birthday to you. मागा बरोबर असणार. मित्रांनो, ही जी संपूर्ण टीम आहे कोकणशाची टीम, आता मी तुमच्याबरोबर वर्षभर आहे, दीड वर्ष म्हणेन मी, किंवा जास्तच म्हणेन मी. आपण दिवस मोजत नाही, कारण असे दिवस आपले एन्जॉय मध्ये जातात ना, त्याच्यावर कधी दिवस म्हणजे पुढे पुढे आपण जातो हे लक्षातच राहत नाही. म्हणजे वा आजचा दिवस कसा गेलाय वा उद्याचा कसा गेला याचा विचारच नाही करत आपण. येईल त्या समस्या असू दे, चांगला दिवस असू दे, त्याच्याशी आपण टफ फाईट करत पुढे जातो. म्हणजे आपल्याला दिवसाची काळजी नाही, पुढे काय, पुढे कोण येईल, अडचण येईल का, हे त्याची काळजी नाही आपण करत. ह्याच मार्गाने आपण जातो आणि तुमची ही सर्व टीम हे चांगलं काम करतायत. आणि आज मला खरं भारावून आलंय की एवढा आनंदाचा क्षण जो मी इथे साजरा करतोय ना, मला खूप बरं वाटतंय. माझी फॅमिलीशी मी आधी 2 दिवस पूर्वी केला, पण आता तुमच्याशी मला साजरा करतो. मी खास म्हणजे माझा कार्यक्रम सुद्धा तिथे मी नटवतो इथे आलो. कारण कसं हे तुम्ही सगळं मला खूप माझ्या घरच्यापेक्षाही तुम्हाला मी मोठं समजतो. काय खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि का माझ्याकडनं समजा चुकलं असेल कुठे आम्ही कोणी मनात धरू नका. शेवटी हा सगळ्यांचं प्रेम आहे तुमच्यावर. आजपर्यंत सर आपण व्यवस्थापक म्हणून जबाबदारी सक्षमपणे पार पाडलेली आहे. आज ऑफिशियल म्हणजे तुम्ही ऑफिशियलच व्यवस्थापक होता, पण एक तुम्हाला सन्मानाचं स्थान हे लावायचं नाही या चॅनल. सन्मानाचं स्थान या कार्यालयामध्ये मिळणं, तुम्ही असा चिन्मय असेल मला, कारण तुमच्यामुळे सगळं उभं झालेलं मिळावं ही माझी प्रामाणिक इच्छा होती. आणि आज ते 23 नोव्हेंबर रोजी मी सत्यामध्ये उतरवू शकलो याचं समाधान आहे. मनापासून शुभेच्छा. नमस्कार. खरं तर कोकणशाहीचे व्यवस्थापक तथा मार्केटिंग हेड आमचे नेहमी उत्साही कार्यकर्ते अर्थात राजेश हेदळकर सरांचा आज 50वा वाढदिवस आहे. त्यामुळे हा 50वा वाढदिवस त्याच आनंदात त्या जोशात साजरा व्हावा ही अगदी इच्छा होती मनोमनी. आणि सर एक प्रयत्न केलाय. आपण कोकणशाहीच्या पायाभरणीपासून माझ्या सोबतीनं त्याच ताकदीनं ठामपणे खांद्याला खांदा लावून उभे असलेले माझे सहकारी राजेश हेदळकर सर, आमचा चिन्मय सुद्धा, अर्थात या सर्व पिलरवरती कोकणशाही उभं आहे हे मी नेहमी सांगत आलोय. आणि तीच भावना आजच्या घडीला सर जोपासले. तुम्हाला वाढदिवसानिमित्त भरघोस अशा आभाळभर शुभेच्छा देत असताना निश्चित समाधान आहे. कारण की तुम्ही जे काही योगदान मागील वर्षभरात आपल्या कोकणशाहीला 1 वर्ष पूर्ण झालं 15 ऑक्टोबरला, मागील वर्षभरात 2रं वर्ष लागलेलं आहे. जे काही तुम्ही योगदान दिलेलं आहे हे योगदान कुठल्याही मोजमापामध्ये कुठल्याही तराजूमध्ये मोजता येणार नाहीये. तुमची साथ, सहकार्य आणि मार्गदर्शन देखील. कारण आमच्या सगळ्यात एक बुजुर्ग म्हणणार नाही मी, कारण आताशी फक्त 50 झाले. आम्ही गेल्या वर्षी 18 वर्ष वाढदिवस असलेला वाढदिवस आम्ही साजरा केला, वयाचे 18 पूर्ण झालेले. त्यामुळे आता 50 नाही 19वा लागलाय हेदळकर सर. त्यामुळे आमच्या सर्व टीमकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सर याही पुढील काळात त्याच ताकदीनं त्या ऊर्जेनं
आणि आम्हा सर्वांना उत्साही ठेवण्याचं काम आपण कराल याची मला खात्री आहे, याचा मला विश्वास आहे. आमचा पडद्याच्या मागे नेहमी प्रशांत रेवणकर माझा सहकारी असतो. तो पडद्याच्या मागे असतो त्यामुळे पुढे दिसत नाही, पण प्रशांत तुझंही नेहमी सहकार्य मनापासून आपल्या मुद्दामून मी तुझं नाव घेतो, कारण पडद्याच्या मागे तू असतोस. हेदळकर सर, पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपला यथोचित मान हा कोकणशाहीमध्ये आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ठेवण्याचा प्रयत्न केला. याही पुढील काळात माझ्या सोबतीनं काम करणाऱ्या प्रत्येक सहकार्याचा, अर्थात कोकणशाही म्हणजे फक्त साईनाथ गावकर कधीच नाही, हे मी सुरुवातीपासून बोललोय, पुढच्या 50 वर्षांना पण माझं हेच वाक्य आहे. कोकणशाही म्हणजे तुम्ही सर्वजण, त्यामुळे तुमचा योग्य तो मान, सन्मान, आदर आणि अर्थात या सर्व गोष्टी कोकणशाहीमध्ये जपल्या जातील, जपल्या गेल्या, याही पुढे जपल्या जातील एवढा शब्द देतो. सर, आपल्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमचं सहकार्य, मार्गदर्शन हे पुढील 50 वर्ष, 100 वर्ष, 500 वर्ष कोकणशाही सोबत राहो. याच सदिच्छा. मनापासून पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. किती सुट्ट्या घेतो आणि किती वाजता जातो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.